सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात व्यायामप्रेमींसाठी अद्ययावत जिम म्हणजेच PSP फिटनेस क्लबची सुरुवात करण्यात आली। बार्शी शहरातील कोर्टाजवळ असलेल्या चिल्लार कॉम्प्लेक्समध्ये PSP फिटनेस क्लबचा भव्य उद्घाटन समारंभ सोमवारी महाराष्ट्री सुनील जाधव यांच्या शुभ हस्ते पार पडला। अतिशय अद्ययावत तसेच पूर्ण वातानुकूलित असलेल्या या जिम मध्ये पुरुषांबरोबरच स्त्रियांना देखील या जिमचा लाभ घेता येणार आहे। बार्शी शहरात अनेक फिटनेस क्लब असले तरी अद्ययावत तसेच वातानुकूलित असल्याचा पहिला मान या PSP फिटनेस क्लबने मिळवलाय। या उद्घाटनानंतर महाराष्ट्री सुनील जाधव यांनी सर्व व्यायामप्रेमींना जिममधील विविध मशीन आणि साधनांची माहिती करून दिली। सुंदर आणि निरोगी जीवन जगण्यासाठी व्यसनापासून तरुणांनी दूर राहावं, तसंच नियमितपणे आणि शेड्यूल प्रमाणे व्यायाम करून शरीर संपत्ती कमवावी असा संदेश सुनील जाधव यांनी उपस्थितांना दिला। त्याचं सगळं श्रेय मी हरिशंजी दादा नवलेंना देतो, जे वडील सदैव पहाडासारखे प्रमोदच्या आणि यांच्या बंधूंच्या पाठीशी उभे आहेत। आता संपतराव सांगितले माझे सासरे असेल तर संपतराव भाग्यवान आहेत, अशी सासरवाडी प्रत्येकाला मिळेल असं मला वाटतं। 12 वर्ष लग्न झाल्यानंतर स्वतः जावायला सांभाळतात, तेवढा अवतार आहे त्या सासऱ्यांचं तुम्हाला सांगतो। आपल्या सगळ्यांच्या भाग्याला वाट्याला ते नाही आहे। मला सहज दुपारी विचार आला की प्रमोदला मी म्हणलं एवढ्या खर्चात बिअर बार सांगा निघाला असता, म्हणजे कशा एवढी धावपळ करताय। पण हे बिअर बार केला तर हजारो संसाराची, हजारो तरुणांची म्हणजे प्रपंच उद्ध्वस्त होतात, जीवन उद्ध्वस्त होतात। पण प्रमोद, संपतराव आणि लोंढेजी यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, त्यामुळे आज बार्शी शहरातल्या हजारो युवकांचं, बार्शीकरांना माझा एवढाच निरोप आहे की या फिटनेस क्लबचा चांगल्या प्रकारे तुम्ही लाभ घ्या, व्यायाम करा। सुंदर आणि निरोगी जर आरोग्य जगायचं असेल तर व्यायाम खूप गरजेचा आहे आणि वाईट व्यसनांपासून पण दूर राहायचं असेल तर व्यायामाची चांगली सवय खूप चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता। त्यामुळे तुम्ही निरोगी आणि वाईट व्यसनांपासून दूर राहू शकता। आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद। मानसिक टेन्शन, मोबाईलचा अतिवापर, तंत्रज्ञानाचा अतिवापर यामुळं आपलं जे नुकसान होतंय त्याला सामोरं जाण्यासाठी निश्चित व्यायाम हा एकच पर्याय आहे। कारण तंदुरुस्त शरीरातच तंदुरुस्त मन निवास करतं, हे जे म्हटलं जातं ते काही वावग नाही। त्यामुळे आपलं शरीर व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे। रेग्युलर व्यायाम आणि चांगला आहार हा तुमच्या। प्रतिनिधी संतोष कुलकर्णीसह कॅमेरामन दत्तराज पवार, NTV न्यूज मराठी, बार्शी, सोलापूर।